श्रावण महिना जवळ येत चाललाय आणि नॉनव्हेजवाल्यांची गडबड असते की आपण काय खायचं. तर आज मी तुम्हाला एक हटके रेसिपी दाखवणार आहे, वडापाव, चिकन खिमा वडापाव. तर चला सुरुवात करूया. गॅस सुरू करूया आणि आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत 2 टेबलस्पून तेल. जास्त तेल घालायचं नाहीये कारण आपल्याला खिमा करून घ्यायचा आणि मग तो आपल्याला बटाट्यामध्ये मिक्स करायचा आहे. तेल गरम झालेलं आहे. ह्यात आपण 2 बारीक चिरलेले कांदे घालूया. कांदे मध्यम आकाराचे होते. त्यात घालूया 1 टोमॅटो बारीक चिरलेला. त्यानंतर इथे मी वाटण घेतलेलं आहे. लसूण आहे, कोथिंबीर आहे आणि आलं आहे. 1 टेबलस्पून वाटण आहे हे. अर्धा टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून साठवणीतला मसाला म्हणजे मिक्स मसाला. मिक्स मसाल्याची रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. थोडीशी कोथिंबीर आणि मीठ चवीप्रमाणे. आणि आता हे सगळं मिक्स करायचंय. थोडासा कांदा होऊन द्यायचा आहे, पूर्णपणे नाही शिजवायचं आपल्याला. आता तुम्हाला मी ही चिकन खिमा वडापावची मजा सांगते. आमच्याकडे ना 26 डिसेंबर ते 31 डिसेंबर कला क्रीडा उत्सव असतो आणि तिकडे स्टॉल लागतात. तर तो स्टॉल मी आणि माझ्या मैत्रिणीने स्टॉल घेतलेला आणि तिकडे आम्ही हा चिकन खिमा वडापाव ठेवलेला. इतका छान प्रतिसाद आला तुम्हाला सांगू की आम्ही केले ना की थोड्या वेळात ते सगळे संपूनच जायचे आणि खूप लोकांना आवडला होता. आता हा कांदा आपल्याला एवढा शिजवायचा आहे. आता आपण ह्यात घालूया पाव किलो खिमा. हा छान मिक्स करायचा आहे आणि थोडंसं पाणी घालून शिजवून द्यायचंय. आता आपण ह्यात थोडंसं पाणी घालूया. मिक्स करायचं आहे. हा पूर्णपणे सुकून द्यायचा आहे खिमा आणि ह्याच्यावर झाकण द्यायचंय आणि शिजून द्यायचंय. 10 मिनिटं तरी वाट बघायला लागेल आपल्याला. तोपर्यंत आपण काय करायचंय, इथे मी पाव किलो चण्याचं पीठ घेतले. अंदाजे घ्या, तुम्ही जेवढे वडे करणार असाल त्याप्रमाणे अंदाजे तुम्ही पीठ घ्या. त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे, थोडंसं मीठ आणि ह्यात घालायचंय पाणी. आधी हे मिक्स करून घेऊया आणि मग आपण ह्यात पाणी घालूया. आणि स्मूथ असं बॅटर बनवून घेऊया. कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, धड जाड पण नाहीये आणि पातळ पण नाहीये. आपण जी वडापावला बनवतो ना ती पाहिजे. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि बघूया आपला खिमा झालाय. खिमा पूर्णपणे छानपैकी शिजलेला आहे आणि ड्राय झालेला आहे आणि आपल्याला हा असाच खिमा हवाय. आणि आपण हा एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया आणि तो थंड करायचा. तर मी ह्याच्यात काढून घेते. हे थंड झालेलं आहे. इथे मी 5 बटाटे घेतलेले उकडून, ते आपण घालूया ह्याच्यात. बटाटे नुसते मिक्स करायचे आहेत तुम्हाला, म्हणजे कुस्करून घ्यायचे आहेत. किसणीवर किसायचा नाहीये बटाटा. आणि ह्याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचंय तुम्हाला की खिमा दिसला पाहिजे, नाही तर आपण एवढूसा खिमा घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही अर्धा किलोचा बटाटा घातला तर त्याला काही उपयोग नाही होणार आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याचे बॉल्स बनवून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळे बॉल्स करून घेतलेले आहेत. आता आपण वडे करून घेऊया. येस, तेल मस्तपैकी तापलेलं आहे. अशा प्रकारे मी सगळे वडे तळायला टाकलेले आहेत आणि आता आपण ते तळून घ्यायचे आहेत अगदी सावकाश. छान असं लालसर रंगावर आपल्याला ते तळून घ्यायचे. कुठेही ते कच्चे राहता कामा नयेत. सगळ्यांना वडापाव खूप आवडतो, म्हणजे कुठे गर्दी असेल ना तर वडापावच्या दुकानात नेहमीच गर्दी असते तुम्हाला, किंवा गाडीवर. तसंच आम्ही पण जेव्हा स्टॉल टाकलेला ना तेव्हा पण अशीच मस्त प्रचंड गर्दी असायची आणि धमाल यायची. मी आणि माझी मैत्रीण वीणा. इकडे मला तुम्हाला एक टीप द्यायची आहे, म्हणजे एक सांगायचं असं की मी ह्याच्यामध्ये सोडाखार घातलेला नाहीये. पण जर तुम्हाला सोडाखार ह्याच्यात घालायचा असेल तर तो अगदी 1/4 घालायचा आणि चण्याचं पीठ जे ते छान असं म्हणजे हलवून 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 घ्यायचं की ते फेटलं ना की एकदम हलकं होतं आणि मग त्याचं कवरही सुंदर होतं. पण मी शक्यतो वापरत नाही, पण तुम्ही वापरू शकता. 2 मिनिटांमध्येच होणार आहे. आणि इथे असा सुंदर असा सुगंध सुटलेला आहे. त्यामुळे माझे सगळे बच्चा कंपनी इकडचे ते असं मला खुणवत आहेत, ताई लवकर लवकर, म्हणजे काय की गरमागरम वडे खायला मिळणार आहेत आणि लवकर लिंक घ्या, असं सगळं चाललेलं आहे. आणि पण ह्याला थोडासा रंग यायला पाहिजे. थोडासा रंग आला की आपण काढूया ते. चिकन खिमा वड्याला सुंदर असा रंग आलेला आहे. आता आपण ते काढून घेऊया.
टिश्यू पेपर घेतलेलेच आहेत आपण इकडे. गॅस बंद करते मी आता. आपण इथे पाव घेतलेले, त्याच्यामध्ये आपण ते वडे घालूया. तर आपण प्रत्येक पाव सेपरेट करायचा आहे आणि तो मधनं कट करायचा आहे थोडासा. याच्या आतमध्ये मी अजिबात चटणी वगैरे काही लावत नाही, कारण जी खिम्याची चव आहे ती तुम्हाला लागली पाहिजे. ह्याच्यात असा वडा घालूया आपण आणि असे ठेवूया सगळे. आणि हे तुम्ही नुसते खाल्ले तरीही चालतात, पण बऱ्याच जणांना वडा हा पावाबरोबर आवडतो. मला असंच आवडतो. हा, गरमागरम चिकन खिमा वडापाव तयार आहेत. इकडे खूप छान असा सुगंध सुटलेला आहे आणि सगळे मला इशारा करतात, ताई लवकर लवकर. तर तुम्ही हा करून बघायचा आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि अशाच छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानी पाहत राहायचं आहे.